हां पिक्चरचं कोण होत्या बघून भारी खुशी झाल्या मग गोत्तेसरे परजण गुर्त्याच्या परजण म्हणते भारी संतोष झाला असंच अभिवृद्धी म्हणजे म्हणून हार असतात रम्या हां चकोट म्हणते खुशी झाल्या भारी फस्ट झाल्या चकोट म्हणते फिल्म चकोट झाला आमच्या जातीचं एक खुशी झाला मला बेस्ट चकोट म्हणते RSB आमच्या मातृभाषा कोंकणीत सगोट यशस्वी प्रयत्न आणि पूर्ण तुमच्या फिल्मचं काय टीम असं न्या डायरेक्टर प्रोड्युसर ॲक्टर पुरं जण असो हेड्स ऑफ बेस्ट ऑफ लक आणि एक प्रयत्न ठरलेला प्रयत्न करा त्यांचा आणि चकोट होता म्हणत एक आणि तो आत्ता ह्या केला नंतर ह्याच चकोट प्रयत्न यशस्वी प्रयत्न म्हणता मी थँक्स ಮೇಡಮ್ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಿದ್ದೀರಾ चकोट झाला अगदी पार्ट चकोट केलतेनी चकोट झाला खुशी झाला ऐकानं दैवत एक प्रभाव कितला म्हणून सगळ्यांना हँत काढला त्या मी त्यांनी चकोट झाला ओके बाय पिक्चर भारी लायक जास्त आम्हाला ಎಂತ पूरा कळता लायक पिक्चर संसारच्या ಬಗ್ಗೆ ಎಂತ कळतं सूपर जास्त सूपर भारी लायक दलसा पिक्चर भव्य तुझा एक भारी फर्स्ट क्लास चकोट झालसा लायक झालसा ॲक्टर चकोट ह्या प्रथम प्रयत्न लायक जालसा सिनेमाग्राफी लायक जालसा लायकच चकोटच ಸೂಪರ್ ದಲ್ಸ ಫಿಲಮ್ ಪೂರದನ್ನ ಚಕೋಟ್ ರೀತಿನ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗ್ ಕೆಲಸತ್ತು ಮಗೆ ಅದಿಲ್ಲ ಪೌರಾಣಿಕ ಅದಿಲ್ಲ ಕಾಲಸ್ತು ಪೂರ ವಿಷಯ ಹ್ಯಾಂತ ದೇವನ आमच्या कोंकणी भाषेचं एक आणिको एक मेरुगु दिलसत चकोट केलस चकोट दलसा प्रत्येक विषयनं काय सांगाल ना भारी फस्ट लायक कोणतं मूवी लायक ದಂತೆ आणिको पुढे कोंकणी मूवीज आणिको येऊन दे स्टोरी लायक होती स्क्रीन प्ले प्रो लायक होते टीमस ऑल द बेस्ट लायक तुमचे ॲक्टर सुपर झालसा पुरांचे ॲक्टर सुपर झालसा लायक होते स्टोरी लायक होते अगेन्स्ट ॲक्टिंग लायक होते लायक सूपर लायक झालसा मूवी पुरा लायक पांडवा म्हणजे ॲक्टिंग पुरा लायक झालसा लायक झालं सा जलेटलं बघ ह्याच्यावर जो अनेक पिक्चर काढा सुपर होते मूवी ಒಬ್ಬ म्हणजे ॲक्टर भारी सुपर झालं भारी ಇಲ್ಲ ಪ್ರಯತ್ನ ಚುಕ್ಕೋಡು ದಲ್ಸ ಅಸ ತನಕ ಪುಡೆ ಚುಕ್ಕೋಡು ಹೊಂದೆ ಹೇಳು मी असं करा फर्स्ट क्लास लायक जानता मूवी असंच इन फ्युचर आमच्या भाषेन तनिक मस्त मूवी करूला म्हणून मी तुमच्या टीमच ऑल द बेस्ट सांगतो लायक जालसा ಸೂಪರ್ ಅಲ್ಸೋ ಥ್ಯಾಂಕ್ ಒಳ್ಳೆಯಾಗಿದೆ ಫಿಲ್ಮ್ ಮಾತ್ರ ಸೂಪರ್ ಆಗಿದೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ನೋಡಬೇಕು ಈ ಫಿಲ್ಮನ್ನು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಮ್ಮ ಲೋಕಲಲ್ಲಿ ಮಾಡಿರೋದು ಫುಲ್ ಒಳ್ಳೆಯಾಗಿದೆ ಇನ್ನಷ್ಟು ನಮಗೆ ಈ ಥರ ಸಿನಿಮಾ ಬರಬೇಕಂತ ನಾವು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಕೇಳ್ತೀವಿ ನಿಮ್ಮ ॲक्टिंग ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯಾಗಿದೆ हां चुकोट असा आता आमचा समाज पुरा फुडले एक चुकोट एक कसला कारणीव होता चुकोट व्यवस्था फिल्म भारी चुकोट ಅಂತ ಕ್ಲೈಮ್ಯಾಕ್ಸ್ ಆಗಿ ಚುಕೋಟ್ ಅಂತ ॲक्टिंग ಆಗಿ ಚುಕೋಟ್ ಅಂತ मला खुशी झाला लास्टच मात्र डोळ्यांनी पाणी आलं फॅमिली स्टोरी न्या फॅमिली स्टोरी झाला पण मला एकदा डोळ्यांनी पाणी आणता भारी चौकट ना नमस्कार असंच एक अनेक आमच्या भाषेचं एक पिक्चर यावं होणं मला एक आशा ह्याच पिक्चर चकोट झालं आणि मस्त चकोट झालाय म्हटल्यार पुरा विषय तू चकोट होत्या स्टोरी इवन ॲक्टिंग तुझ्यान तू हिरोईन सुपर केलेस असं फर्स्ट टाइम बघला मी तुझ्या फिल्म तुले बघल्यासाठीच मी मंगळूर सुनीसर राहिलेस आणि म्हटलं तर प्रति एकट्यानं घरच्या मेंबरांनी बघूनच्या फिल्म आहे आणि मेनली थॉट्सांनी म्हटल्यार आमच्या RSBचे काय रिच्युअल सादिल्ल्या पुरा इसरान जात आसा ते पुरा ह्यांत आटो करी सके आसा त्या आमी तरी प्रति धाकल्याच आमी हे पिक्चर दाखयले म्हणूनच माझ्या आशा थँक्यू मस्त चकोट होते फिल्म आग्याने बघीसारख्याच होता आणि आमच्या संसारांत आम्ही एक घरांत कसे असता ते आम्ही आता ह्या बघून तरी आम्ही येवजून घ्यालो सगळ्यांनी ओट्टून हव्या जॉईंट फॅमिली असेल तर कितल्या परलो होता एकोटे राहूल तर काय त्यांचे हे नाही व्हॅली नाही आम्हाला तसं जॉईंट होऊन असणं धाकल्यान पिल चकोट रीतीने असणं त्या धाकलं माझं ह्या धाकलं माझं म्हणानं सांगान चकोट रीतीने असेल म्हणांच्या ह्याचं एक सारांश दिलं असं आमच्या भाषेन आयिल्लें फर्स्ट फिल्म हे फिल्म आनी फुडें जावन फुडें एक हे वर्ल्ड रेकॉर्ड मुवी होवन दिसा आमी शुभ हायरिस्त आसा मागीर आनीक आशा आमच्या भाशेन आनीक आशा चकोट मुवी होवन दिसा आमी विश करता आसा सुपर अंत ही मुवी पांडू मामाच्या सुपर जालसा पांडू मामाच्या पुरांचे ॲक्टर सुपर जालसा सुपर जालसा फिल्म पुरा जाण बघी सकेसा तुमचा लायफ नसतं पांडू मामा पुरा जाणांचं लायफ सुपर चकोट झालं तुझ्या ॲक्टिंग भारी चकोट चरणला भारी संतोष झाला भारी खुशी झाला आणि कशात तयार चव्हाण आहे म्हणून तुम्ही एक आश्रय द्या मला मूवी बघून भारी खुशी झाला तुमच्या ॲक्टर त्या मामाच्या ॲक्टर सुमतीचे ॲक्टर इतलं चुकोट मी यावदलत नाही
त्या धाक्याच्या अंडर चला हट्ट लागलं आईला भारी कशी आणि अशेंच आमच्या भाशेने मूवी करीत राहा आम्ही येतूच राहता मूवी चुकोट उंते स्क्रिप्टिंग मागीर लोकेशन चूज केल्लेले पुरा आनी आदिल्ले पुरा बघुले जाले लायक कोलाचे मागीर दैवाचे पुरा आनी एक संसार चुकोट आनी आसले ಒಟ್ಟು होऊन पुरा हे मुवीन दाखयले चुकोट जाले ऑल द बेस्ट टू एंटायर टीम थँक्यू पिक्चर भारी लायक जाले आमची जात होणं कशी म्हणून कळोन सैदान हां तितले लायक जाले भारी खुशी जाले मला व्हरले भारी लायक जाले आमच्या जातीच्या ह्या सानी भारी लायक जाले खुशी झाला पिक्चर आहे शाताचे काढलेला आहे खुशी झाला आता आम्ही यंदा होय होय शाताचे 300 दाखवले नाही भारी खुशी झाला होय आम्हाला कापूनच्या त्या गॅसाने आम्हाला भारी खुशी झाला होय होय लायक ದಂತೆ ಸೂಪರ್ ಮೂವಿ माझ्या अम्मा गुर्तची पुरा असं म्हणून सांगायचं नाही ॲक्च्युली ब्युटिफुल मूवी एक्सपेक्ट केल्याच्या मस्त लायक ದಂತೆ आणि को आमच्या भाषेचे मस्त मूवीज येवला म्हणून हे करता पूर्ण ॲक्टिंगो लायक जाल्यांते थँक्यू अँड ऑल द बेस्ट फॉर कमिंग मूवीज